नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC नोट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत महान्यायवादी यांचे काय काम आहे, संविधानात काय तरतूद आहे, त्यासाठी काय पात्रता लागते, त्यांच्यासाठी कोणकोणते विशेष अधिकार आहेत, आजपर्यंत झाले सर्व AGIची माहिती, सध्याचे AGI कोण आहेत म्हणजे महान्यायवादी कोण आहेत, आपण ते सर्व पाहणार आहोत। चल सुरू करूया। तर आर्टिकल 76 नुसार हे महान्यायवादी पद निर्माण झालं आहे। महान्यायवादीलाच AGI म्हणतात, अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया। तर महान्यायवादी होण्यासाठी राष्ट्रपतीच्या मतानुसार पात्रता दिली आहे। महान्यायवादी पदासाठी तो भारताचा नागरिक असावा, त्याने उच्च न्यायालयात 10 वर्ष वकिली केलेली असावी किंवा सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होण्यास तो पात्रता असावा। महान्यायवादी यांची नेमणूक राष्ट्रपती करतात, तो भारतातील सर्वोच्च कायदा अधिकारी असतो। महान्यायवादी यांचं काम आहे घटनात्मक सल्ला देणे, जे कायदे निर्माण होतात तर त्याविषयी त्यांना माहिती देणे। महान्यायवादी हा संसदेत विचार मांडू शकतो, कारवाईमध्ये भाग घेऊ शकतो किंवा संयुक्त बैठक जी होती त्याच्यामध्ये सुद्धा तो भाग घेऊ शकतो। संसदेत जेवढे समित्या स्थापन होत्या त्यामध्ये सुद्धा भाग घेऊ शकतो, पण यास जिथे मतदान होतं संसदेत तिथे तो भाग घेऊ शकत नाही। तो संसदेचा तत्वज्ञ किंवा मित्र नसतो, तो फक्त राज्यघटनात्मक सल्ला देणे हे त्याचं काम आहे। आजपर्यंत जेवढे महान्यायवादी किंवा अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया झालेत तर त्यांची माहिती मी समोर स्क्रीनवर दिलेली आहे। आत्ताचे 2017 पासून महान्यायवादी के वेणुगोपाल आहेत, ते 2017 ते 2020 पर्यंत कार्यकाळ करणार आहेत। महत्त्वाचे म्हणजे जर सरकार पडलं तर महान्यायवादी पदाला सुद्धा राजीनामा द्यावा लागतं, कारण हे जे सरकार येतं तर ते ठरवत असतात। महान्यायवादी हे प्रायव्हेट प्रॅक्टिससुद्धा करू शकतात, कारण ते पूर्णवेळ संसदेत राहत नाहीत, सरकारचा वकील म्हणून ते काम करत असतात। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा, आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला MPSC नोट या यूट्यूब चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आणि येणाऱ्या काळात आम्ही चांगले लेक्चर देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत। थँक्यू फॉर वॉचिंग।